पण लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने आणि मतदारांनी हे घडवून दाखवलंय की दिल्लीचेही तख्त हलवितो महाराष्ट्र माझा. अनेक महिला मेळाव्यातून हा आवाज उठतोय की आम्हाला लाड नको, आम्हाला आमचा हक्क अधिकार आणि संरक्षण हवंय. त्यामुळे या लाडक्या बहिणी व्हायला तयार नाहीत, आम्ही आमच्या हक्कासाठी झगडायला तयार आहोत, हा आवाज स्त्रियांमधून उठतोय. आणि पंतप्रधानांनी येऊन माफी मागितली तरीही महाराष्ट्रातली जनता या कठोर चुकीसाठी या भाजपच्या आणि महायुतीच्या सरकारला कदापि माफ करणार नाही. महाराष्ट्राचं वर्णन ज्या गाण्यात आहे, जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा, त्या गाण्यात एक ओळ आहे, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. पण लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने आणि मतदारांनी हे घडवून दाखवलंय की दिल्लीचेही तख्त हलवितो महाराष्ट्र माझा. आणि ते जे काम केलंय त्या कामाला पुढे नेण्याच्या दृष्टीने आजचा मेळावा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे आपल्याकडून दिशा दिग्दर्शन अपेक्षित आहे. आपण यापुढे कसं काम करावं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते देखील अपेक्षित आहे. आमची ठोस सूचना अशी आहे की एक राज्यस्तरीय समन्वय समिती महाविकास आघाडीच्या, ज्यांच्यावर ही जबाबदारी सोपवलेली आहे कोऑर्डिनेशनची समन्वयाची, त्यांच्यासह जनसंघटनांची सुद्धा एक समन्वय समिती बनावी आणि विधानसभा निहाय देखील अशा समित्या बनाव्यात, असे अशी जर आपण सूचना सर्व महाविकास आघाडीतल्या पक्षांना केलीत तर काम पुढे नेणं हे सोपं होईल आणि समन्वय देखील चांगला होईल. आता इथे ज्या वेगवेगळ्या समूहातल्या मंडळींनी मांडणी केलेली आहे त्यामध्ये विशेषतः जे धार्मिक अल्पसंख्याक आहेत, मुस्लिम ख्रिश्चन आणि अन्य, मुस्लिम आणि ख्रिश्चनांवर सर्वात जास्त हल्ले आहेत. आम्ही लोकसभा निवडणुकीत हे पाहिलं की ज्या कार्यकर्त्यांनी तन मन धन लावून काम केलं, त्यांचे शाकिर शेख इथे प्रतिनिधी म्हणून मंचावर उपस्थित आहेत, इथे समोर अनेक जण उपस्थित आहेत, त्यांच्यापैकी अनेकांना टार्गेट केलं गेलं आहे, पोलीस स्टेशनला बोलावलं गेलं, दहशतीचं वातावरण पसरवलं गेलं आहे. या सगळ्यांबरोबर उद्धवजी आपल्याला उभं राहण्याची गरज आहे आणि आम्ही तुमच्याबरोबर आहोत असा संदेश जाणं आवश्यक आहे आणि तो संदेश आपल्या वक्तव्यातून तर जावाच पण आपल्या कृतीमधून पण जावा. महाविकास आघाडी ज्या पद्धतीने तिकीट देणार आहे त्यामध्ये मुस्लिम धर्मियांना जिथे आवश्यक आहे तिथे, ख्रिश्चन अल्पसंख्याकांना तिकीटं मिळतील किंवा जिथे तिकीट मिळणं शक्य नाही तिथे योग्य त्या पद्धतीने त्यांना काही जबाबदारी घेता येईल अशा प्रकारच्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर सोपवणं याचा गांभीर्याने विचार व्हावा. महाराष्ट्रातल्या महिलांनी खूप चांगलं मतदान केलेलं आहे. आपण सोशल अनालिसिस जर बघितलं तर महाराष्ट्रातल्या महिलांनी ज्या पद्धतीने मतदान केलं त्या महिलांसाठी देखील महत्त्वाच्या धोरणांचं काही सुतोवाच होणं आवश्यक आहे आणि 33% आरक्षण यायला वेळ आहे पण तुमच्या निदान तिकीट वाटपातून हे दिसू देत की महिलांच्या योगदानाला तुम्ही योग्य ते स्थान देताय. या अपेक्षा आपल्याकडून निश्चितच आहेत. आज इथे मोठ्या प्रमाणात आदिवासी महिला देखील आलेल्या आहेत आणि मी आम्हाला तुम्हाला आवर्जून हे सांगेन की रायगड आणि पालघर जिल्ह्यात आदिवासी आणि मच्छीमार महिलांनी निर्धार करून या संविधान विरोधी सरकारने वाटलेल्या मोफत साड्या मोर्चाने जाऊन तहसील कार्यालयात परत केल्या. हा जो स्वाभिमान आहे की आम्हाला नको तुमच्या फुकटच्या साड्या, तुम्ही आमच्या मणिपूरच्या महिलांची सुरक्षा राखू शकत नाही, पहिलवान महिला नाही, बिल्किस बानोचा सन्मान राखू शकत नाही, अशा सरकारकडून आम्ही मोफत साड्या घेणार नाही, हा निर्धार हा या वज्र निर्धारा इतकाच कठोर आणि स्वाभिमानी निर्धार आहे जो त्यांनी व्यक्त केलाय. त्यांना आपण सगळ्यांनी मिळून जरा दाद देऊया, असं व्यक्त होणं हे फार महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर तरुणांना बरोबर घ्यायला पाहिजे, त्यासाठी देखील विशेष उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. आज स्त्रियांवर अत्याचार होत आहेत, एका बाजूला अत्याचार होत आहेत त्यांना सुरक्षा मिळत नाही आणि मुख्यमंत्री आणि हे सरकार म्हणत आहेत की या आमच्या लाडक्या बहिणी आहेत. बहिणींनी जागोजाग, मी अनेक ठिकाणी फिरतीये, अनेक महिला मेळाव्यातून हा आवाज उठतोय की आम्हाला लाड नको, आम्हाला आमचा हक्क अधिकार आणि संरक्षण हवंय. त्यामुळे या लाडक्या बहिणी व्हायला तयार नाहीत, आम्ही आमच्या हक्कासाठी झगडायला तयार आहोत, हा आवाज स्त्रियांमधून उठतोय. आणि आज या निमित्ताने सगळ्याच उद्धवजींसह सर्व शिवसेनेच्या नेत्यांना हे सांगायला हवं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जेव्हा आम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये काम केलं त्याचा एक आढावा जेव्हा घेतला त्या आढाव्यातून आलेली एक सार्वत्रिक गोष्ट ही होती की जागोजागी शिवसैनिकांनी ज्या पद्धतीने काम केलं,
समन्वयाने केलं, इंडिया आघाडीच्या बाकीच्या सगळ्या पक्षांच्या बरोबर केलं, तिकीट कुणालाही मिळालेलं असू दे, शिवसैनिक मात्र हिरिरीने जमिनीवर उतरले, हे महत्त्वाची गोष्ट आमच्या सगळ्या आढाव्यामधून पुढे आलेली आहे. त्यामुळे त्या आपल्या उपस्थितीत या निमित्ताने सर्व शिवसैनिकांचे पण आम्ही आभार मानू इच्छितो आणि त्यांच्या या कामाला दाद देऊ इच्छितो. असंच वातावरण राहिलं पाहिजे जर आपल्याला संविधान विरोधी शक्तींना सत्तेतून पाय उतार करायचं असेल. येत्या निवडणुकांमध्ये अजिबात गाफील राहता कामा नये. आणखीन एक आढाव्यातून आलेली गोष्ट ही आहे की काही ठिकाणी उमेदवार थोडे गाफील राहिले, आपण निवडून येणारच असा आत्मविश्वास जास्त राहिला आणि तो आत्मविश्वास नडला. यावेळेला एकही जागा कामाचा अवकाश रिकामा सुटता कामा नये, एकही पोलिंग बूथ रिकामा जाता कामा नये. सगळ्या ठिकाणी म्हणजे महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांसह आम्ही देखील उभे आहोत, अनेकांनी पोलिंग बूथवर काम केलंय. इथे ब्रायन लोबो उपस्थित आहेत, पालघरमध्ये जवळपास 100 जवळपास पोलिंग बूथवर सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते बूथवर काम करत होते. आणि हे जे सगळे इथे आलेले आहेत त्यांच्या काही अपेक्षा नाहीत. त्यांच्या या अपेक्षा नाही आहेत की आम्हालाही तिकीट द्या. त्यांची अपेक्षा नाही आहे की आम्हाला आमच्या कामासाठी पैसे द्या. आपल्या प्रवास खर्चाचे पैसे आपण राखून फिरतायत लोक, उन्हा तानात फिरलेले आहेत. पण अपेक्षा आहे ती धोरणात्मक बदलाची. अपेक्षा ही आहे की संयुक्त महाराष्ट्र जेव्हा जन्माला आला त्यामध्ये ज्या कामगार शेतकऱ्यांनी योगदान दिलं, जे हुतात्मे झाले त्यांच्या शहादतेला कृतार्थतेला आदरांजली देणार, कामगार आणि शेतकऱ्यांचा योग्य तो सन्मान राखणार असं धोरण नव्या सरकारने पुढे आणावं. अनेक मुद्दे यात सुचवलेले आहेत पण त्याची अपेक्षा निश्चितच आपल्याकडून आहे. वैयक्तिक अपेक्षा आत्ता सुद्धा सकाळपासूनच्या सत्रात एकानेही वैयक्तिक अपेक्षा मांडलेली नाही. त्या सामूहिक अपेक्षा आहेत, त्या सामाजिक अपेक्षा आहेत, त्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी केलेल्या अपेक्षा आहेत. त्यामुळे या सर्व कार्यकर्त्यांचा सन्मान राखला जावा एवढी एक किमान अपेक्षा आहे. काही ठिकाणी त्यांना दुय्यम दर्जा देण्यात आला, त्यांचा मान राखण्यात आला नाही, खुर्च्या बसायला खुर्ची देखील देण्यात आली नाही, अशा काही किरकोळ आहेत. पण काही आणि त्या आपल्याच पक्षाकडून घडल्या असतील असं नाही, महाविकास आघाडीच्या अन्य नेत्यांकडून किंवा कार्यकर्त्यांकडून झाली असण्याची शक्यता आहे. पण ते सगळं टाळण्यात यावं अशी एक अपेक्षा आहे. आणि या संविधान विरोधी शक्तींना आपल्याला खाली खेचलंच पाहिजे. आणि जो आत्ता आग्रहनामा मांडण्यात आला तो आग्रहनामा आमच्या पुढे आदर्श असं एक डॉक्युमेंट आणि दिशा दिग्दर्शन म्हणून उभा आहे. आम्ही सगळेजण झगडायला तयार आहोत त्या महाराष्ट्रासाठी. 2014 त्यांनी म्हटलं होतं कुठे आणून ठेवलाय महाराष्ट्र माझा, आम्ही आता म्हणतोय कुठं न्यायचा आहे महाराष्ट्र माझा ते आम्ही मांडणार आहोत. आणि त्यासाठी आमचं जीवाचं रान करणार आहोत. आणि हा महाराष्ट्र आम्हाला हवाय, समृद्ध महाराष्ट्र, स्वाभिमानी महाराष्ट्र, समतावादी महाराष्ट्र, सुसंस्कृत महाराष्ट्र, संविधानिक महाराष्ट्र. संत विचाराच्या वाटेवर तो पुन्हा एकदा आणायचा आहे. मालवणच्या राजकोटला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. पुतळा कोसळला हे रूपकात्मक असलं तरी त्याच्यामध्ये खूप मोठा अर्थ दडलेला आहे. त्याच्यावर त्यांचा सगळा भ्रष्टाचार उघड होतो आहे, त्यांची सगळी नीती उघड होती आहे, त्याच्या विरुद्ध प्रचंड नाराजी जनतेच्या मनात आहे. आणि पंतप्रधानांनी येऊन माफी मागितली तरीही महाराष्ट्रातली जनता या कठोर चुकीसाठी या भाजपच्या आणि महायुतीच्या सरकारला कदापि माफ करणार नाही हा महाराष्ट्राचा निर्धार आहे. ज्यांना हे मान्य आहे त्यांनी जरा हात उंच करा. अजिबात माफ करणार नाही आम्ही या सरकारला हा निर्धार घेऊन आम्ही उभे आहोत. आणि त्या तो पुतळा कोसळताना आमच्या भावनांना तर ठेच पोचली आहेच, पण त्याबरोबर कोसळलं आहे इथलं समतावादी वातावरण, इथलं सुसंस्कृत वातावरण, इथला स्त्रियांचा सन्मान आणि सुरक्षा, इथला शेतकरी आणि कामगारांना मिळणारा न्याय, हे सगळंच अधोगतीला जात आहे. एकही क्षेत्र असं नाही जिथे त्यांची घसरण चालू नाही. त्यामुळे हे आता आम्हाला नको, हे थांबवलं पाहिजे. आणि या गद्दारांचं महायुतीचं सरकार इथून पुढे 26 नोव्हेंबरला पुढची विधानसभा येणं अपेक्षित आहे. 26 नोव्हेंबर हा संविधान दिवस आहे आणि संविधान दिवशी आपल्याला सर्वांना, महाराष्ट्रालाच नाही तर देशाला ही भेट द्यायची आहे की संविधान दिनी महाराष्ट्रामध्ये संविधानाला मानणारं महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आल्याशिवाय राहणार नाही हा निर्धार करून आपण सगळेजण परत जाणार आहोत. आणि ह्या निर्धारासाठीचा लागणारा कार्यक्रम, त्याचं प्रशिक्षण, कार्यशाळा जागोजागी चालू आहेत, त्या शिवसैनिकांबरोबर पण चालाव्यात असा आमचा प्रयत्न आहे. आणि त्याबद्दलचे आदेश आपल्याच स्वाक्षरीने ऑलरेडी निघालेले आहेत.
त्यामुळे या सगळ्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद उद्धवजी. आपल्याकडे समस्त महाराष्ट्र आशेने बघतो आहे, त्या आशांना आपण निश्चितच अपेक्षांना खरे उतराल अशी आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.